नमस्कार मित्रांनो, आज आपण थेट तिलारी धरणावर पोहोचलेलो आहोत। तिलारी धरणाचा माझ्या मागे जो पुच्छ कालवा आहे, या पुच्छ कालव्यामध्ये तिलारी धरणातील अतिरिक्त पाणी सोडलं जातं आणि हे अतिरिक्त पाणी आपण पाहू शकता कशा पद्धतीने तिलारी नदीला जाऊन मिळतंय। अतिशय दूधसागरासारखा हा जो एक मोठा पाण्याचा विसर्ग आहे, एक प्रवाह आहे, तो या ठिकाणी आपल्या मागून जाताना दिसतोय। एक नदी वाहते असं वाटतंय, मात्र ही कृत्रिम नदी बनवण्यात आलेली आहे। हा पुच्छ कालवा आहे तिलारीचा आणि हा पर्यटकांना अक्षरशः मोहक करत आहेत। या धरणातून कोणाळ येथील पुच्छ कालव्यातून सोडलं जाणारं दरवाजातलं पाणी पाहण्यासाठी आणि हा विशाल जलाशय एक मोठी अशा प्रकारचा विसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांचा मोठा ओढा या ठिकाणी तिलारीत होताना दिसतोय। एकंदरीत सध्या तिलारीतील जे संपूर्ण निसर्ग सौंदर्य आहे ते बहरलेलं आहे। तिलारी धरण भरून तुडुंब झालेलं आहे। आपण पाहू शकता कशा पद्धतीने माझ्या मागून हे पाणी वाहत आहे आणि अक्षरशः पाणी जे आहे हा मोठा जलप्रवाह जो आहे तो प्रत्येक इथे येणाऱ्या नागरिकांना भुरळ घालत आहे। इथलं निसर्ग सौंदर्य आहे ते सुद्धा अतुलनीय अशा प्रकारचं झालेलं आहे। मी मुद्दामून इथलं निसर्ग जे आहे हा निसर्गाचा सानिध्यात कशा पद्धतीने हा तिलारीचा जो जलसाठा आहे आणि जलसाठा कशा पद्धतीने बाहेर पडून तिलारी नदीला मिळतोय, हे विहंगम दृश्य कशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतं याचं दृश्य सध्या आपण पूर्ण दर्शकांना आपल्याला दाखवतोय। आणि हे चित्र पाहण्यासाठी तिलारीत पर्यटकांचा मोठ्या प्रमाणात पावसाळ्यामध्ये ऐन आता जो मान्सून स्थिरावलेला आहे अशा कालावधीमध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणात तिलारीत दाखल होत आहेत। चित्रपटासाठी संदीप देसाई, तिलारी। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.